साहेब पूर्ण विजयाच्या दिशेने निघालात, त्याचबरोबर तुम्ही निघालात ते निघालात पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे तुम्हाला पाहिजे तसं चाललंय, काय म्हणणे आहे आपलं? आमच्या देवेंद्र फडणवीसजीने स्पष्ट केलेलं की हे धर्मयुद्ध आहे, हे फतवा विरुद्ध भगवाची लढाई आहे आणि राज्यात असो कोकणात असो सगळीकडे भगवाच जिंकलेला आहे आणि भगवादारांचं राज्य परत एकदा घासून नाही ठासून आपल्या महाराष्ट्रामध्ये येत आहे। यापुढे माझ्या हिंदू समाजाला कोणीही वाकडे नजरेने आमच्या राज्यात बघितलं तर त्याचे अधिकृत पद्धतीने डोळ्यात जागेवर ठेवणार नाही, अशा पद्धतीचं राज्य आता महाराष्ट्रात आलेलं आहे। साहेब तुम्ही दोघेही भाऊ आता विधानसभेत जाणार आहात, त्याची पायरी जवळजवळ आलेली आहे, काय म्हणाल? माझ्या मोठे बंधू ज्या पद्धतीने आज त्यांनी विजयाची घोडदौड सुरू केली आहे, मला विश्वास आहे की कुडाळ मालवणमध्ये शिवसेनेचा झेंडा आमचे निलेश साहेब निश्चित पद्धतीने फडकवतील। 2014चा जो बदला ज्या पद्धतीने लोकसभामध्ये राणे साहेबांनी घेतला तसाच आमचे निलेश साहेब निश्चित पद्धतीने घेतील असा माझा ठाम विश्वास आहे। या तिन्ही मतदारसंघामध्ये महायुतीचाच विजय असणार। महायुतीचे आमचे सगळे कार्यकर्ते, परिवारातले कार्यकर्ते या सगळ्यांनी एकत्र मिळून आज आमचा हा विजय शक्य केलेला आहे। साहेब तुमची सीट इथे पाडावी ह्यासाठी महाराष्ट्रभरात नव्हे तर देशाभरात पण मोठमोठे प्रयत्न झालेले, तरीही तुम्ही त्यांना ऐकू शकलात नाही। देशभरातले मौलवी मुल्ला येऊन माझ्या मतदारसंघामध्ये थांबलेले, मोठ्या प्रमाणामध्ये मुसलमान राज्यामधून पैसा इथे पाठवला गेला, पण माझ्या मतदारसंघाचा हिंदू समाजाने त्याला चोख प्रत्युत्तर दिलं। ज्या पद्धतीने त्या उलेमा बोर्डनी मला अटकेची मागणी केलेली त्याचं चोख उत्तर माझ्या तिन्ही तालुक्याच्या हिंदू समाजाने त्यांना थोबाडीत मारून दिलेले आहे। तर हे होते आपल्यासोबत, अभिनंदन पुन्हा एकदा। हे होते नितेश राणे, जवळजवळ विजयाच्या उंबरठ्यावर आलेले आहेत आणि त्यांची ही जल्लोष कार्यकर्त्यांमधून जल्लोष मोठ्या प्रमाणात सुरू आहे। आपण पाहू शकतो की कार्यकर्ते जे आहेत या कार्यकर्त्यांचे जो पारा आहे तो पूर्णपणे वाढलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात जय श्रीराम आणि भाजप महायुतीचा विजय असो अशा घोषणा दिल्या जात आहेत। आता खरं म्हणजे एकूण 24 फेऱ्या आहेत, 24 फेऱ्यापैकी 8 फेऱ्यांचा निकाल आपल्या हाती आलेला आहे। 8 फेऱ्यांच्याही पुढे, 8 फेऱ्यानंतरही 20,000च्या पुढे नितेश राणे यांचं लीड झालेलं आहे, त्यामुळे ही लीड फार मोठं वाढेल असा सगळ्या कार्यकर्त्यांचा विश्वास आहे। लहू माडेश्वरसह साहिल, कणकवली। थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।